Dr. Sanjay Upadhye is a writer, philosopher, thinker, and actor. He has composed poetry for kids titled Indemauchi Gaani. He has also composed 25 songs based on Bhagavad Gita titled Geet Bhagwad Geeta, which is presently in its 6th edition. Dr. Upadhye has scripted Marathi television serials, film stories, lyrics, as well as worked as a column writer for a Marathi newspaper. He has also directed cultural shows for the handicapped, worked as a choreographer, and has performed more than 1500 shows in over 15 countries till now. With an immense contribution to various social causes, he has been one of the greatest philanthropists till date. He is well known for his inspirational discourses titled Gappasthak and Prasanna. He was recently honored with the Shrimad Bhagavad Gita Bhashyakar Puraskar presented to him by the MIT World Peace University. नैनिताल योगी अरविंदांचा आश्रम, संजय उपाध्यायांना आमंत्रण, भगवद्गीतेवरती 6 दिवस निरूपण, साहित्यिक 18, दररोज 3-3 अध्यायांवरती केवढा मान महाराजांना तिकडे गेल्यानंतर. सकाळ संध्याकाळ 2-2 तास भगवद्गीतेवरती माझी प्रवचन आणि अनेक लोक तिथे ऐकायला आलेली. स्पिरिच्युअल टुरिझम. आणि 1-2 दिवस गेले, जसजसा माझं प्रवचन आवडायला लागलं तशी मैत्री वाढत गेली श्रोत्यांबरोबरची. ते एक अत्यंत वयस्कर बाई होत्या, 70 वय होतं त्या 70चं. त्यांनी एक दिवस त्या मध्यंतरात मला गाठलं आणि म्हणाले, उपाध्ये तुम्ही काय व्यायाम करता हो किंवा काय खाता, हे सगळं गुलाबी गुलाबी लाल लाल कसे काय तुमच्या चेहऱ्यावरची, तुमचं कॉम्प्लेक्शन. आणि असं त्या बाईने माझ्या दिसण्याचं कौतुक केलं. माणूस सुखावतोच, कौतुक झालं तर मीही सुखावलो की काय स्किन आहे परमेश्वरानं दिलेली. 15 मिनटं गेली मध्ये त्या बाईने असं कौतुक करून. मी त्यांना विनोदी उत्तरही दिलं. तुम्ही काय करता म्हटलं, मी निविया आतून लावतो. निविया लोक बाहेरून लावतात, निविया मी आतून लावतो, असं मी विनोदी उत्तरही दिलं त्यांना. बरोबर 15 ते 20 मिनिटांनी दुसऱ्या बाई भेटल्या. कोणतरी ओळख करून दिली. यांचं टिळक रोडला पुण्यामध्ये मोठा आयुर्वेदिक दवाखाना यांचा, या BAMS मधल्या डबल ग्रॅज्युएट आहेत. तर मुक्त बोलण्याची सवय असल्यामुळे काय म्हणता हो, बघा नाडी काय म्हणते माझी, असं मी त्यांच्याकडे हात पुढे केला. आणि त्या बाईनीचं असं नाडी हातात धरून, हे जे तुमच्या चेहऱ्यावर लाल दिसतंय ना, ते दुष्टपित्त आहे असं म्हण. 20 मिनटं पण झाली नाहीत, तुमचं कॉम्प्लेक्शन काय असं म्हणणारी बाई भेटून 20 मिनटाच्या दुसरी बाई म्हणते दुष्टपित्त आहे म्हणून. पण तो मुद्दा घेऊनच मी प्रवचनाला सुरुवात केली संध्याकाळच्या. पण प्रश्न असा आहे की मला हे कळलं की परमेश्वर तुम्हाला खाली आणतोय म्हणून. तो सारखा संतुलन करत असतो. मग अशी गिरीजातेने छान शब्द सांगितला इंग्लिशमध्ये, लेवलर. आयुष्य तुम्हाला सतत समानतेवरती आणत राहतं. आपल्याला ते कळत नाही अशी अडचण असते. आणि म्हणून ही जी मनाची ही जी धारणा आहे, ती धारणा लक्षात घ्यावी लागेल. आता हे व्यक्तिगत पातळीवरचे 2 मनाचा मुद्दा आला. एक प्रज्ञेचं मन आहे आणि एक आहे ते मेधाचं मन आहे. आणि मग ह्या मनांमध्ये असलेलं द्वंद्व आम्हाला आजारी पाडतं. मग त्यातून तो बाहेर पडायला लागेल आम्हाला. मनाचं उमगतं नाही, मनाचं उमगतं नाही म्हणण्यापेक्षा काय करता येईल आपल्याला स्थिती. बरं, हे पुन्हा 5-6 स्तरांवरती जात राहतं. संपूर्ण विश्वाचं म्हणून एक मन आहे. संपूर्ण पृथ्वी विश्व ह्याचं पण एक मन असणार. माऊलींचा अभंग आहे, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघची झाले देह ब्रह्म. पूर्ण देहच ब्रह्मस्थितीमध्ये गेला का विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले. म्हणजे पुन्हा वैश्विक मन ही एक संकल्पना असणार अस्तित्वामध्ये. आम्हाला ते कळलं पाहिजे. पूर्ण युनिव्हर्सल गॉड जसा आहे, आता विश्वात्मके देवे जसं आहे, तसं आता विश्वात्मके मन पण काहीतरी तिथे असण्याची शक्यता आहे. भारताचं राष्ट्रीय म्हणून नावाचं एक मन असणार आहे. ह्या मनामध्ये सुद्धा पुन्हा गोंधळ असणार आहे. तेच राजकारण आहे.
राष्ट्रीय मनावरती गोंधळ घालणारं सत्ताधारी आहेत, विरोधी पक्ष आहे. विरोधी पक्ष जनमत तयार करतात, म्हणजे जनमन तयार करतात सत्ताधारी पक्षांविरुद्ध. पुन्हा ती लढाई चालूच, राष्ट्र म्हणून पुन्हा दोन राष्ट्रांच्या मनांमध्ये फरक आहे, आजूबाजूच्या राष्ट्रांच्या मनांमध्ये फरक आहे. ही लढाई कशी, न्यूक्लिअर वेपन्स काय किंवा काही घ्या, दोन राष्ट्रांच्या लढाईमधला मुद्दा येतो कुठे येऊन शेवटी थांबतो. तो कुठच्या तरी नेत्याच्या मानसिक स्थैर्य आणि अस्थैर्यावरतीच जाऊन थांबतो. तो समूहाला दिशा देतो युद्ध करायचं की नाही करायचं, ते माणसांना मारायचं की नाही मारायचं. ते कृती तीच आहे, त्याचं निरूपण वेगळं राहतं. मी एका कन्नड नाटकात काम केलं होतं कॅनरा बँकेत नोकरी करत असताना. नाटकाचं नाव होतं आगद कोणे, म्हणजे फाशीचा दोर. आणि मला कन्नड येत नसल्यामुळे एकच डायलॉग होता, देवनागरीत लिहून मी तो पाठ केला होता. आणि मी खुनी होतो त्याच्यामध्ये. मी त्याला म्हटलं माझ्या चेहऱ्यावरनं असं काही दिसतं का रे की मी खून करू शकेन. तरी डिरेक्टर म्हणाल तुला आता नाटकात काम करायचं आहे, माझ्याकडे दुसरा आर्टिस्ट नाही आहे, तेव्हा तू एक वाक्य पाठ कर आणि मर्डरर हो. पण ते वाक्य मला तत्त्वज्ञान सांगून गेलं नाटकातलं. पर्वत वाणी नावाच्या लेखकाचं ते नाटक होतं. आणि त्यामध्ये तो खुनी जो आहे त्या खुनीला जज विचारतो शेवटी की तुझं काय मत आहे, असं तो विचारतो. तेव्हा तो मृत्यूविषयी अतिशय सुंदर मुद्दा मांडतो. तो म्हणा माझं काहीच म्हणणं मला गंमत वाटते. म्हणाला मग गंमत काय वाटते. तो म्हणतो नानं ಮಾಡಿದರೆ ಕೊಲೆ, ನೀವು ಮಾಡಿದರೆ ಶಿಕ್ಷೆ, ದೇಶ ಮಾಡಿದರೆ ಧರ್ಮ ಸಂಸ್ಥಾಪन, असं त्याने उत्तर दिलं. तेव्हा नानं ಮಾಡಿದರೆ ಕೊಲೆ, मी मारलं माणसाला तर तुम्ही त्याला खून म्हणताय. तू आता फाशीची शिक्षा अनाऊन्स केलीस म्हणजे तूही माणसालाच मारतोय, पण न्यू ಮಾಡಿದರೆ शिक्षा, ती मात्र शिक्षा आहे, मारतोय माणूसच तू पण. आणि देश ಮಾಡಿದರೆ, जेव्हा देश एकमेकांना मारायला लागतो तेव्हा नवीन धर्म संस्थापन होत राहतं. याचा अर्थ असा आहे, व्यक्तीपासून विश्वापर्यंतच्या प्रवासामध्ये माणसाचं जे मन आहे त्या मनच सगळ्याचं कारण आहे. आणि मग मन आहे का, मन म्हणजे काय, मन शांत आहे का म्हणजे काय, मन अशांत आहे का म्हणजे काय, याचा विचार करायला लागेल. मन स्थिर आहे का, कोणी ठेवायचं ते स्थिर. आणि म्हणून 6व्या अध्यायाला महत्त्व दिलं भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने आणि ज्ञानेश्वरांनी. त्याचं कारणच ते आहे की ध्यानस्थिती जी आहे त्या ध्यानामध्ये या दोन्ही मनांचा विलय होतो, म्हणून ते शक्य आहे, नाहीतर शक्य नाही. प्रज्ञेचं मनही विलय पावतं आणि मेधाचं मनही विलय पावतं. आणि ही विलयता आली की मग दुसऱ्याच्या मानसिकतेचा अंदाज तुमच्या शरीराला यायला लागतो. मग तुम्ही कम्पॅटिबल होत जाता. त्या माणसाच्या मनाबरोबर कम्पॅटिबल होण्याची क्रिया आधी तुमच्याकडचं मन नाहीसं झालं पाहिजे. मला नेहमी वाटतं की अशांती आणि मन हे दीज आर सिनॉनिम्स. जिथे मन आलं की ते अशांत आलंच. मग शांती कुठे निर्माण होऊ शकेल, जेव्हा मनच नाही अशी स्थिती असेल तेव्हाच शांती येणार आहे, तोपर्यंत नाही. मनच नाही